जय कृष्ण. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या काव्य वाचनामध्ये. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनीता, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव आणि सर्व वैष्णवांच्या कृपेने उद्याच्या विशेष दिवसानिमित्त आपण आज श्री चैतन्य महाप्रभूंच्या निमित्ताने छोटीशी कविता बघणार आहे. तर मी पहिले कविता वाचेल आणि त्यावरती मी थोडंसं बोलेल नेहमीप्रमाणे. तर कविता याप्रमाणे. राधा राणीची धारण करून अंगकांती कलियुग असूनही अवतरले पृथ्वीवरती. राधा राणीची धारण करून अंगकांती कलियुग असूनही आले पृथ्वीवरती. कोणतेही शस्त्र घेतले नाही हाती, कोणतेही शस्त्र घेतले नाही हाती. वाढत जाऊ माझी तुमच्या प्रती आसक्ती, वाढत जाऊ माझी तुमच्या प्रती आसक्ती. हरे कृष्ण. तर आपण बऱ्याच दिवसानंतर भेटतोय, कारण की मी इथे नाशिकला नव्हतो, गावी गेलो होतो आणि आईवडिलांना भेटण्याच्या उद्देशाने आणि बऱ्याच काही गोष्टी होत्या, अनुभूती ग्रंथ काव्यसंग्रहाचं वितरण करण्याच्या उद्देशाने. तर त्यामुळे व्हिडिओ रेकॉर्ड करता आला नाही या दिवसांमध्ये. तर आता नाशिकमध्येच आहे सध्या, तर कुठे जायचा प्लॅन नाही आहे. तर उद्याची गौर पौर्णिमा आहे, फार विशेष गौर पौर्णिमा आहे, कारण की उद्या चंद्रग्रहण पण आहे. जे जवळपास 500 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती, ती परिस्थिती उद्याच्या गौर पौर्णिमेनिमित्त असणार आहे. चैतन्य महाप्रभू ज्या दिवशी, ज्या वर्षी 1486 ला आले, त्या दिवशी सुद्धा चंद्रग्रहण होतं आणि सगळेजण गंगा नदीमध्ये स्नान करत होते आणि भगवंतांच्या नावाचा मोठमोठ्याने उच्चार करत होते. तर सेम सिच्युएशन, सेम परिस्थिती, सारखीच परिस्थिती ही उद्या असणार आहे. उद्या दुपारी चंद्रग्रहण सुरू होते, ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. तर फार दुर्लभ योग आहे. तर असा योग सारखा येत नाही. त्यामुळे उद्याची गौर पौर्णिमा पण विशेष आहे, चंद्रग्रहण पण विशेष आहे. तर उद्या सगळ्यांनी जास्तीत जास्त जप करावा, कारण की जनरली ग्रहणाच्या वेळी कोणी घराच्या बाहेर पडत नाही, तर घरी बसूनच तुम्ही जप करू शकता. जर घरातले सगळे मेंबर्स, कुटुंबातील सदस्य भक्त असतील, तर घरीच कीर्तन करू शकता आणि चैतन्य महाप्रभूंच्या लीलांविषयी श्रवण अथवा कीर्तन करू शकता. त्या ग्रहणामध्ये आपण जेवढे आध्यात्मिक क्रिया करतो, तेवढा त्याचा जास्ती फायदा होतो. तर उद्या घराच्या बाहेर न निघता आपण या सगळ्या गोष्टी घरी बसूनच करू शकतो. तर ग्रहणाचे खूप सारे नियम आहेत, त्याच्याबद्दल तर मी आज काही चर्चा करणार नाही. त्याच्यावरती दुसरी चालू आहे, त्याच्यामध्ये मी त्यावरती चर्चा करेल. तर चैतन्य महाप्रभू जे हे राधा आणि कृष्ण या दोघांचा कंबाईन अवतार आहे. श्रीकृष्ण चैतन्य, राधा कृष्ण नाही अन्य. तर चैतन्य महाप्रभू जे आहे कलियुगामध्ये त्यांनी अवतार घेतला. तर याची 6 कारणं जी आहेत हे शास्त्रांमध्ये वर्णन केलेली आहेत. चैतन्य महाप्रभूंवरती अनेक सारे ग्रंथ आहेत. चैतन्य महाप्रभूंच्या तत्वाविषयी, लीलांविषयी माहिती देणारे. त्यापैकी प्रमुख म्हणजे श्री चैतन्य चरितामृत, त्याच्यानंतर चैतन्य भागवत आणि त्याच्यानंतर चैतन्य मंगल. तर हे चैतन्य चरितामृत जे आहे हे इस्कॉनने पब्लिश केलेलं आहे, प्रभुपाद असताना तेव्हाच. तर चैतन्य महाप्रभू जे पृथ्वी तलावरती आले, त्याची 6 कारणांपैकी 3 कारणं जे आहेत, ही 6 कारणं अशा प्रकारे वर्गीकृत केलेली आहे. पहिले 3 कारणं जे आहे हे एक्सटर्नल रिझन्स, बाह्य कारणं, आणि 3 जे आंतरिक कारण म्हणजे इंटरनल रिझन्स ऑफ लॉर्ड चैतन्य. की कोणतेही कार्य करताना भगवंतांचे अनेक हेतू असतात. एखादी लीला करायची असते भगवंतांना, तर त्याच्यामध्ये भरपूर सारे कारणं दडलेली असतात. एखादा साधारण मनुष्य सुद्धा एखादं कार्य करताना त्याचे पण वेगवेगळे हेतू असतात, है ना. एखादा नेत्याला जाऊन त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्या शुभेच्छा देताना त्याचे वेगवेगळे हेतू असू शकतात. ते राजनीतिक नेत्याची कृपादृष्टी त्याच्यावर राहावी, त्याला एखादी योजना मिळावी, त्याला पैसे मिळावे, अशा प्रकारे वेगवेगळे हेतू घेऊन एखादा व्यक्ती शुभेच्छा देत असतो, भेटत असतो, कार्य करत असतो. त्याचप्रमाणे
भगवंत सुद्धा त्यांच्या एका लीलांमधून अनेक सारे हेतू साध्य करतात, है ना. तर चैतन्य महाप्रभूंनी सुद्धा हे जे पृथ्वीवरती येण्याचे अनेक कारण आहेत आणि त्यांनी अनेक सारे हेतू साध्य केले. तर आपण पहिले बघूया, पहिले थोडक्यामध्ये, की छोटे छोटे म्हणजे पहिले 3 कारणं आपण बघूया, की व्हाय चैतन्य महाप्रभू केम इंटू धिस वर्ल्ड, हे ना. आणि त्याच्यानंतर मग चारोळीवरती मी चर्चा करेल. तर भगवान चैतन्य महाप्रभू हे तसं पाहायला गेलं तर जास्ती कोणाला माहीत नाहीये. पश्चिम बंगालच्या शाळांच्या सिलॅबसमध्ये, अभ्यासक्रमामध्ये चैतन्य महाप्रभूंचा संत म्हणून उल्लेख आहे. तर अशा प्रकारे ज्या ठिकाणी चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेतला तिथलेच लोक त्यांना भगवंत म्हणून जाणत नाही, तर बाकीच्यांची काय अवस्था असणार. तर चैतन्य महाप्रभू स्वतः कृष्ण आहे याच्याबद्दल खूप सारे पुरावे आहेत, लिखित पुरावे आहेत, त्यांनी केलेल्या लीला स्थळी आहेत, साधूंचे वचन आहेत आणि भक्तांचे साक्षात्कार आहेत. तर या आधारावर आपण त्यांना म्हणू शकतो की चैतन्य महाप्रभू स्वतः कृष्ण आहे. तर बाह्य कारण काय आहेत, की भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलंय की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. पवित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर पहिलं कारण आहे की धर्माची स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगामध्ये येतो. तर चैतन्य महाप्रभूंनी कोणत्या धर्माचं स्थापन केलं? धर्म म्हणजे आपले हे धर्म नाहीये, की हिंदू धर्म, ख्रिश्चन धर्म, मुस्लिम धर्म. तर भगवंत येतात, जो आत्म्याचा धर्म येतो, हे ना. तो आत्म्याचा धर्म प्रत्येक युगामध्ये वेगवेगळा असतो. भगवत प्राप्तीचा धर्म वेगवेगळा असतो. धर्म म्हणजे इट इज द प्रोसेस टू रीच टू द गॉड, है ना. एक पद्धत आहे जेणेकरून आपण भगवंतांच्या धामात जाऊ शकतो. त्याला म्हणतात धर्म. तर प्रत्येक युगामध्ये वेगवेगळा तो कृत्यध्यायते विष्णू त्रेतायाम यजतो मखै द्वापरे परिचर्यायाम कलो तद हरिकीर्तनात. तर श्रीमद भागवतम मध्ये सांगितले की कृत्यध्यायतो विष्णू, कृतयुगामध्ये भगवंत प्राप्तीचा मार्ग किंवा धर्म काय होता? विष्णूंचं ध्यान करणे. कृत्यध्यायते विष्णू त्रेतायाम यजतो मखै, त्रेतायुगामध्ये मोठे मोठे यज्ञ करून धर्माचं पालन केलं जायचं. द्वापरीय परिचर्यायाम, द्वापर युगामध्ये भगवंतांच्या विग्रहांची आराधना करून, पूजा अर्चा करून भगवंत प्राप्ती करून घ्यायचे भक्त. कलौतद हरिकीर्तनात, आणि कलियुगामध्ये हरिकीर्तन. तर हरिकीर्तन हा धर्म आहे आणि त्या धर्माचं स्थापना करण्यासाठी चैतन्य महाप्रभू आले. कलियुग धर्म हे हरिसंकीर्तन एता अर्थे अवतीर्ण श्री सच्चिनंदन. कलियुगाचा धर्म काय? हरिनाम संकीर्तन. आणि या धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी, स्थापना करण्यासाठी सच्चिनंदन म्हणजे चैतन्य महाप्रभू या पृथ्वीवरती आले. तर धर्माची स्थापना करण्यासाठी. नंतर आहे अद्वैत आचार्यांनी प्रभुपा आहे श्री अद्वैत आचार्यांनी भगवंतांना आवाहन केलं की तुम्ही पृथ्वीवरती या. कारण की 500 वर्षापूर्वीची परिस्थिती फार वाईट होती. कोणी भक्ती करत नव्हतं. नवदीपमध्ये खूप विद्वान लोक होती. भट्टाचार्य, बंडोपाध्याय, चटर्जी, बॅनर्जी अशा प्रकारचे सगळे विद्वान पंडित होते. पण कोणी भगवंतांची भक्ती करायची नाही. सगळे मौज-मजा करायचे, लग्नामध्ये पैसे खर्च करायचे, देवी देवतांची उपासना करायचे. तर अशा प्रकारची कंडिशन पाहून, परिस्थिती पाहून अद्वैत आचार्य जे यांना फार दया आली, की पुढे जाऊन धर्म कोणी पालन करणार नाही. एवढे विद्वान लोकच धर्म पालन करत नाही, तर सामान्य जनता काय पालन करेल? आणि मग ती दुःखी राहील सतत. त्यामुळे वैष्णवाचं लक्षण काय? परदुःख दुःखी. तर अद्वैत आचार्यांना फार दुःख झालं आणि मग त्यांनी असा विचार केला, की ही जी परिस्थिती आहे, इट्स नॉट अंडर माय कंट्रोल, की मी ही परिस्थिती इम्प्रूव्ह नाही करू शकत. या परिस्थितीला मी बदलू शकत नाही. तर भगवान कृष्णच जेव्हा या पृथ्वीवरती येतील, तेव्हाच ही परिस्थिती बदलू शकते.
त्यामुळे अद्वैत आचार्य यांनी त्यांच्याकडे जी शालिग्राम शिला होती, त्या शालिग्राम शिलेला ते दररोज गंगाजलाने अभिषेक करायचे आणि तुलसी अर्पण करायचे दिवसभर आणि मोठमोठ्याने प्रार्थना करायची. कृष्णाला आवाहन करायचे, "कृपया तुम्ही खाली या, खाली या." हे ना. तर अशा प्रकारे अद्वैत आचार्य यांची प्रार्थना ऐकून चैतन्य महाप्रभू या पृथ्वीवरती आले. हे ना. आणि तिसरं बाह्य कारण आहे, की चैतन्य महाप्रभू विचार करायला लागले, की मी भक्ती कशी करायची? ते मी फक्त सांगितलं गीतेमध्ये, "सर्व धर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः." तर मी गीतेमध्ये सांगितलं, सर्व जीवांना उपदेश दिला, की माझी भक्ती करा, सर्व धर्मांचा त्याग करा. पण मी स्वतः अशा प्रकारे पालन केलं नाही. जर मी पालन केलं नाही, तर मग मी काय लोकांसांगे ब्रह्मज्ञान, आपण स्वतः कोरडे पाषाण, असे लोकं मला म्हणतील. तर त्यामुळे भगवान कृष्णाने विचार केला, की मी जे सांगितलंय त्याचं मला पहिले पालन करावं लागेल. आपणी करीनू भक्त भाव अंगीकारे, आपणी आचारी भक्त शिखाईनू सबारे. मी भक्ताचा भाव धारण करून भक्ती मार्गाचा सर्वांना प्रचार करेन. या भक्ती मार्गाचा मी स्वतः अवलंब केल्याशिवाय मी तो इतरांना शिकवू शकणार नाही. आपणी न कैले धर्म शिखान न याय, येईत सिद्धांत गीता भागवत गाय. स्वतः धर्माचे पालन केल्याशिवाय तो इतरांना कसा शिकवता येणार? आणि हाच सिद्धांत गीता भागवतात सांगितला आहे. तर भगवान कृष्ण विचार करायला लागले, की जोपर्यंत मीच पालन करत नाही सर्व धर्मान् परित्यज्य, तोपर्यंत मी त्यांना शिकवू शकत नाही. तर हे 3 कारण आहेत चैतन्य महाप्रभू हे पृथ्वी तलावरती येण्याचे. आणि आंतरिक कारण काय आहे? तर आंतरिक कारणामध्ये राधा राणीची जी महिमा आहे त्याचा प्रचार करण्यासाठी. तर राधा राणीच्या प्रेमाची काय महिमा आहे? पहिलं कारण. दुसरं कारण, भगवंतांना जाणून घ्यायचं होतं, की माझ्या रूप माधुर्याची महिमा काय आहे? हाऊ स्वीट आय एम. नंतर तिसरं आहे, की माझ्या रूप माधुर्याचे आस्वादन केल्याने श्रीमती राधा राणीला कोणत्या प्रकारचा दिव्य आनंद होतो, याचा अनुभव भगवान कृष्णाला घ्यायचा होता. त्यामुळे ते कलियुगामध्ये चैतन्य महाप्रभूंच्या रूपात खाली आले. तर हे 3 आंतरिक कारण आहेत. आणि याला समजण्यासाठी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. "कमुदिनी काय जाणे परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. माते तृणबाळा दुधाची ते गोडी, त्याची नये जोडी काय काम." तर अशा प्रकारे जे या अभंगामध्ये सांगतात, की "कमोदिनी काय जाणे." की कमळाला माहीत नाही त्याचा सुगंध किती आहे. कारण की त्याचं आस्वादन कमळ स्वतः घेऊ शकत नाही. त्याचा जो सुगंध आहे, सुगंधाचा आनंद जो आहे, हा भ्रमर घेत असतो, भुंगा घेत असतो. त्याचप्रमाणे एखाद्या गाईला माहीत नाही की तिच्या दुधाची चव काय आहे, कारण की ती दूध पिऊ शकत नाही तिचं. तर तिचं दूध कोण पितं? तिचं बाळ पितं, वासरू पितं. वासराला तिच्या दुधाची महिमा आणि चव कळते आणि तो आनंदी होतो. त्याचप्रमाणे भगवंत जे आहे, हे स्वतःच्या रूप माधुर्याचा अनुभव करू शकत नाही, कारण की ते सगळे भक्त करत असतात. त्यामुळे आणि त्यातून आनंद घेत असतात. तर भक्तांना जो आनंद होतो, तो भगवंतांपेक्षा जास्ती होतो. आणि तोच आनंद नेहमी राधाराणी प्राप्त करत असते. हे भगवंतांना माहीत होतं, की राधाराणी इज मोर हॅपी दॅन मी, इव्हन दो शी इज सर्व्हिंग मी. अशा प्रकारे कृष्णाची इच्छा झाली, की जे राधाराणीला आनंद प्राप्त होतो माझी सेवा करून, तो आनंद मला प्राप्त करायचा आहे. राधाराणी जी माझ्या नेहमी विचारात असते, त्याच्यामुळे ती जी आनंदी असते, त्याच प्रकारचा मला आनंद प्राप्त करायचा आहे. तसं पाहायला गेलं तर शास्त्रांमध्ये भगवंतांना आत्माराम म्हणून ओळखले जातं, की जे स्वतःमध्येच संतुष्ट होतात. त्यांना बाहेरच्या सुखावरती, गोष्टींवरती अवलंबून राहायची गरज नाही आनंद प्राप्त करण्यासाठी. आत्माराम आहेत ते. पण प्रेम जे राधाराणीचं प्रेम, राधाराणीच्या प्रेमाचा अनुभव, प्रेमाचा आनंद, हा एका दृष्टीने पाहायला गेला तर कृष्ण त्याचा अनुभव नाही करू शकत.
आणि हाच आनंद किंवा आनंद म्हणता येईल किंवा माधुर्य म्हणता येईल, याचा आस्वादन करण्यासाठी कृष्ण हे चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये या पृथ्वीवरती आले. तर these are the 6 reasons why Lord Chaitanya appeared here on this planet Earth. कलियुग असून सुद्धा तसं म्हटलं जातं शास्त्रामध्ये भगवंतांना त्रियुगी म्हटलं जातं. पण जर त्रियुगी म्हटलं तर ते पण खरं आहे आणि चैतन्य महाप्रभू स्वतः अवतार घेतला हे पण खरं आहे. पण या अवतारामध्ये चैतन्य महाप्रभू भक्ताचा स्वभाव, भक्ताचा भाव घेऊन आलेले आहे. त्यामुळे चैतन्य महाप्रभूंना छन्न अवतार म्हणतात. हे त्यांनी पूर्णपणे भगवत स्वरूप किंवा भगवत शक्ती किंवा भगवंतांच्या लीला प्रदर्शित केल्या नाही. जसं भगवान कृष्णांनी आपल्या करंगळीवरती गोवर्धन धारण केला आणि ज्या काही लीला आहेत त्यांनी पूर्ण त्यांच्या 125 वर्षामध्ये दाखवल्या. त्या प्रकारच्या लीला, शक्ती, योग ऐश्वर्याचं प्रदर्शन हे चैतन्य महाप्रभूंनी केलं नाही. त्यामुळे ते एक छन्न अवतार आहे. ही बिहेव्ड जस्ट लाइक ह्युमन बीइंग आहे ना, नॉर्मल ह्युमन बीइंग. जसं प्रभू रामचंद्रांनी सुद्धा जास्ती योग ऐश्वर्याचं प्रदर्शन केलं नाही, कारण की रावणाचा एक वर होता. रावणाची एक अट होती की कोणत्याही ते विचारायला विसरला म्हणता येईल, की किंवा त्याला जास्ती गर्व होता. त्या ब्रह्माजीनं तो म्हटला, की मला याच्याकडून मृत्यू नको, त्याच्याकडून नको आणि तो मुद्दामून म्हटला नाही, मला मनुष्यांकडून मृत्यू नको. त्याला वाटलं मनुष्य माझ्यासमोर तुच्छ आहे. तर त्यामुळे प्रभू रामचंद्रांनी आपल्या योग ऐश्वर्याचं जास्ती प्रदर्शन केलं नाही. जास्ती करून त्यांच्या धनुर्विद्येचंच प्रदर्शन केलं. ते जर रावणाची आट नसली असती, तर प्रभू रामचंद्रांनी तो जो ब्रिज आहे, राम सेतू, तो स्वतः एका दिवसात बांधून मोकळा झाले असते. पण त्या अवतारामध्ये त्यांना जास्ती योग प्रदर्शन करायचं नव्हतं, योग ऐश्वर्याचं. त्यामुळे ते साधारण मनुष्याप्रकारे त्यांच्या आपण लीला पाहू शकतो. तर चैतन्य महाप्रभू सुद्धा त्याच धर्तीवरती, या पृथ्वीवरती आले. त्यांनी जास्ती करून लीला, चमत्कार दाखवले नाही. कारण की असं केलं असतं तर आता त्यांच्या नंतर येणाऱ्या लोकांनी वेगवेगळे चमत्कार दाखवले असते. आणि परत स्वतःला त्यांनी कधी भगवंत म्हणून प्रदर्शित केलं नाही. नेहमी लोकांपुढे भक्त म्हणूनच स्वतःला प्रस्तुत केलं. कारण की कलियुगामध्ये जे आहे, जवळपास प्रत्येक शहरामध्ये एक भगवान बसलेला आहे. आहे ना? काही योग ऐश्वर्याचं प्रदर्शन न करता दक्षिण भारतात, उत्तर भारतात, इकडे-तिकडे सगळीकडे भगवान आहेत. हां, सगळे ढोंगी लोक आहे, जे स्वतःला भगवंत म्हणतात. तर भगवंत कोणी नाही, स्वतः भगवंत असून चैतन्य महाप्रभू स्वतःला भगवान किंवा भगवंत म्हणत नाही. तर हे स्वतःला भगवंत कसं काय म्हणू शकतात? हा सगळा काय ढोंगीपणा आहे. तर चैतन्य महाप्रभू, आता आपण चारोळीकडे वळणार आहे. तर चैतन्य महाप्रभूंनी काय केलं? राधा राणीची धारण करून अंगकांती कलियुग असूनही आले पृथ्वीवरती. तर चैतन्य महाप्रभूंनी राधा राणीची अंगकांती धारण केली. तर याच्या संदर्भात चैतन्य चरितामृतमध्ये उल्लेख येतो, की राधा राणीची अंगकांती धारण केल्याबद्दल आणि का धारण केल्याबद्दल हे दोन्ही कारणं इथे सांगितलेले आहेत. चैतन्य चरितामृत आदिलीला अध्याय क्रमांक 4. टायटल इज श्री चैतन्य महाप्रभूंच्या अवतारामागील आंतरिक कारणे. श्लोक क्रमांक 99 आणि 100. प्रेम भक्ती शिकायते आपणे अवतारी, राधा भाव कांती दुई अंगीकार करी. श्री कृष्ण चैतन्य रूपे केला अवतार, येत पंचम श्लोकेर अर्थ परचार. प्रेम भक्ती शिकवण्याकरता श्रीकृष्ण श्री राधा राणीचा भाव आणि तिच्या शरीराची कांती घेऊन श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपात अवतीर्ण झाले. असे या रीतीने मी 5व्या श्लोकाचा अर्थ सांगितला. तर या श्लोकामध्ये राधा राणीची कांती आणि भाव घेऊन चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेतला याबद्दल माहिती आहे. आणि पुढच्या श्लोकामध्ये जे आहेत, व्हाय कृष्णा टूक द इफल्जन्स ऑफ राधा राणी, भाव कांती का बरं धारण केले चैतन्य महाप्रभूंनी? राधिकार भावकांती अंगीकार विने, येई तीन सुखे कबू नहे आस्वादने. श्रीमती राधाराणीची भावकांती अंगीकारल्या विना या 3 इच्छा कधीही पूर्ण होणे शक्य नाही. तर कोणत्या 3 इच्छा? जे आंतरिक 3 कारण आहेत, ते पूर्ण करायचे असतील
तर मला तिची अंगकांती स्वीकारावीच लागेल असा स्वतः कृष्ण विचार करतात. राधा भाव अंगीकारी करी तार वर्ण तीन सुख आस्वादिते हब अवतीर्ण. म्हणून मी श्रीमती राधा राणीचा भाव आणि शरीराचा वर्ण अंगीकारून या तीन इच्छा पूर्ण करण्याकरता अवतार रूपाने प्रकट होईल. सर्व भावे कैल कृष्ण येईत निश्चय हे न काले आईला युगावतार समय. अशा रीतीने भगवान श्रीकृष्ण या निर्णयावर आले. याच काळात युगावतार होण्याची वेळही आली होती. तर अशा प्रकारे कृष्ण विचार करत होते की मला जर हे तीन सुख पाहिजे, या तीन गोष्टी मला प्राप्त करायच्या असतील तर मला राधा राणीची अंगकांती घेऊन यावं लागेल. आणि त्यामुळे भगवान कृष्णांनी राधा राणीच्या अंगकांतीचा स्वीकार केला. आणि त्यामुळे चैतन्य आपलं त्यामुळे श्रीमद भागवतामध्ये श्लोक आहे, कृष्ण वर्णम तुषा अकृष्णम, की हेच कृष्ण आहे चैतन्य महाप्रभू, पण त्यांच्या शरीराचा रंग अकृष्ण आहे, म्हणजे काळा नाहीये. अशा प्रकारे चैतन्य महाप्रभू हे स्वतः कृष्ण आहेत, पण त्यांच्या शरीराचा रंग हा काळा नाहीये. तर काय सुवर्ण रंग हे मांगो, सुवर्ण वर्ण हे मांगोय, की जसं मोल्टन गोल्ड आहे, जसं वितळलेलं सोनं आहे, त्या वितळलेल्या सोन्याप्रमाणे चैतन्य महाप्रभूंची अंगकांती आहे. आपण पोस्टरमध्ये पाहू शकतो. आणि राधा राणीची हीच अंगकांती आहे. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी. तर राधा राणीच्या शरीराचा रंग सुद्धा हा सोन्याप्रमाणे, त्यामुळे चैतन्य महाप्रभूंचा हा रंग सुद्धा अंगकांती सोन्याप्रमाणे. तर राधा राणीची धारण करून अंगकांती कलियुग असूनही अवतरले पृथ्वीवरती, है ना. कलियुग असून सुद्धा चैतन्य महाप्रभू या पृथ्वीवरती आले. आपल्याला माहिती आहे कलियुग किती भयानक आहे, डेंजर आहे. क्षणाक्षणाला लोक हे पाप करताय. इव्हन स्वतः गंगादेवी सुद्धा घाबरली होती की मी खाली नाही येणार, कारण की कलियुगामध्ये फार पापी लोक माझ्यामध्ये स्नान करतील आणि मला दूषित करतील. तर कलियुग फार भयानक आहे. कोणी यायला तयार होत नाही या अवतारामध्ये, या काळामध्ये. पण चैतन्य महाप्रभू जे हे या कलियुग असूनही पृथ्वीवरती त्यांनी अवतार घेतला. त्याबद्दल सुंदर श्लोक जो आहे हा चैतन्य चरितामृत मध्ये येतो. श्री राधाय प्रणय महिमा कीदृशो वा न एवा स्वाद्यो येन अद्भुतं मधुरिमा कीदृशो वा मदीया सौख्यं चास्यं मद अनुभवात कीदृशं वेत्ति लोभात तद्भावाढ्य समजनी सची गर्भ सिंधो हरिंदो. तर याच्यामध्ये सांगितलं की जी राधा राणीची महिमा, प्रेमाचं महात्म्य, जे आपण इंटरनल रिझन्स, आंतरिक कारण बघितले, हे कारण या श्लोकामध्ये दिलेले आहे. आणि शेवटची जी ओळ आहे, तिचा भाव धारण करून सागरातून उत्पन्न होणाऱ्या चंद्राप्रमाणे सची गर्भरूपी सागरातून उत्पन्न झाले. तर चैतन्य महाप्रभूंच्या आईचं नाव सची माता आहे. तर तिच्या गर्भातून चैतन्य महाप्रभू उत्पन्न झाले. जसा सागरातून चंद्र उत्पन्न होतो, त्याचप्रमाणे चैतन्य महाप्रभू या कलियुगामध्ये अवतीर्ण झाले. आणि मग त्यांचा हेतू काय येण्याचा? तर हेतू आहे की हरिनाम संकीर्तन. आणि हा हरिनाम संकीर्तन चा प्रचार करण्यासाठी कोणते अस्त्रशस्त्राची गरज नाहीये. तर याच्यासाठी काय लागणार आहे? टाळ मृदंग या दोनच गोष्टी असल्या तरी आपण कलियुगामध्ये हरिनामाचा प्रचार करू शकतो, युग धर्माचं पालन करू शकतो. तर जो श्रीमद भागवतमचा श्लोक आहे, कृष्ण वर्णम तुषा कृष्णम सांगोपांगाश पार्षदम यज्ञ संकीर्तन प्राये यजंती ही सुमेधसा. तर चैतन्य महाप्रभू त्यांच्या अंग सवंगड्यासोबत आलेले त्याच्यासाठी युग धर्माचं पालन करण्यासाठी. आणि या अवतारामध्ये त्यांनी कोणती अस्त्रशस्त्र सोबत घेतलेली नाहीये. कारण की जर त्यांनी मारायचं ठरवलं तर ते सगळ्यांनाच मारावं लागेल. कारण कलियुगामध्ये जवळपास सगळेच असुर आहे. असं एकही घर नाहीये किंवा गल्ली नाहीये की ज्याच्यामध्ये
जिथे असुर नाहीये. त्यामुळे चैतन्य महाप्रभूंना काय, चैतन्य महाप्रभू म्हटले, "सगळ्यांना मारण्याऐवजी मी काय करेल, मी सर्वांचा उद्धार करेल." तर अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंनी या युग धर्मामध्ये अस्त्र-शस्त्र घेतले नाही. त्यांनी उलटं काय दिलं, कृष्ण प्रेम दिलं, उलटं बक्षीस दिलं. जसं की आपण म्हणू शकतो, की फेल व्यक्तीला सुद्धा प्रमोशन दिलं असं म्हणता येईल ना. पहिली नापास, दुसरी नापास, तिसरी नापास, तरी त्याला काय म्हटलं, की "ठीक आहे, चला आता तू पुढच्या वर्गामध्ये शिकायला जा." तर अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंनी खूप दया केली कलियुगातल्या लोकांवरती. त्यामुळेच रूप गोस्वामी म्हणतात, "नमो महावदन्याय कृष्ण प्रेमप्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरतीशी नमः." नमो महावदन्याय, की तुमच्यासारखा दयाळू कोणी नाहीये. का बरं? काय देताय तुम्ही? कारण की दयाळू व्यक्ती असेल, कोणी दानी असेल, तर दान काय देतो ही माहिती पाहिजे. हे ना, कर्ण खूप दानशूर होता का? कारण की तो सोनं, नाणे, पैसे वगैरे अशा गोष्टी द्यायचा. तर चैतन्य महाप्रभू नमो महावदन्याय, सगळ्यात मोठे दानी आहे. काय देत आहे? कृष्ण प्रेम प्रदायते, की ते कृष्ण प्रेम देत आहे, की जे आजपर्यंत कोणी दिलेलं नाहीये. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरतिषे नमः. तर तर ते कोण देते मग? की चैतन्य महाप्रभू देत आहे. कृष्णाय कृष्ण चैतन्य, जे स्वतः कृष्ण आहे आणि जे कलियुगामध्ये चैतन्य महाप्रभू आहे. नामिनी गौरतुषे नमः, आणि ज्यांची अंगकांती गौर वर्णाची आहे. तर अशा प्रकारे चैतन्य महाप्रभू पृथ्वीवरती युद्ध करायला आले नाही किंवा मारामारी करायला आले नाही. जसं की मागच्या अवतारामध्ये भगवान कृष्णांनी 3 दिवसाचे असल्यापासून मारामारी सुरू केली. सगळ्यात पहिले पूतनाचा नंबर लागला होता. तर अशा प्रकारे शेवटीपर्यंत भगवंतांनी वेगवेगळ्या असुरांचा वध केला. पण चैतन्य महाप्रभूंनी कोणत्याही असुरांचा वध केला नाही, उलटा असुरांचा उद्धार केला त्यांना कृष्ण प्रेम देऊन. आणि त्याचं क्लासिक एक्झाम्पल म्हणजे जगाई मधाई, की जगाई मधाईचा चैतन्य महाप्रभूंनी उद्धार केला. हां, जगाई मधाईचा उद्धार करण्याच्या अगोदर त्यांनी सुदर्शन चक्राचं आवाहन केलं होतं. कारण की जगाई मधाईने नित्यानंद प्रभूवरती आक्रमण केलं होतं. त्यांच्या मधाईने जे आहे त्यांच्या डोक्यावरती मटका फेकून मारला आणि त्याच्यातून रक्त निघत होतं. त्यामुळे पूर्ण चैतन्य महाप्रभूंनी त्यांच्या सगळ्या जीवनामध्ये 48 वर्षाच्या आयुष्यमानामध्ये केवळ एकदाच सुदर्शन चक्राचं आवाहन केलं होतं आणि सुदर्शन चक्र तेव्हा तिथे प्रगट झाले होते. पण नित्यानंद प्रभूंनी प्रार्थना केली, की "कृपया यांना मारू नका." तर चैतन्य महाप्रभूंनी सुदर्शन चक्राचा वापर केला नाही. अन्यथा त्यांनी इतर कोणत्याही वेळी आपल्या अस्त्रशस्त्रांचा वापर केला नाही. ना हे धनुष्यबाण, सुदर्शन चक्र, भगवंतांकडे सगळी आयुधं उपलब्ध आहेत. पण त्यांनी कोणत्याही शस्त्रांचा वापर केला नाही. का? कारण की या अवतारामध्ये त्यांना केवळ कृपा वाटायची होती. जे पतित लोक आहे, जे आसुरी लोक आहे, त्यांना सुद्धा कृष्ण प्रेम प्रदान करायचं होतं. त्यामुळे त्यांनी हातामध्ये एकही शस्त्र घेतलं नाही. कोणतेही शस्त्र घेतले नाही हाती. वाढो जाओ माझी तुमच्या प्रती आसक्ती. तर चैतन्य महाप्रभूंच्या बद्दल आपल्या मनामध्ये निश्चितच आसक्ती असली पाहिजे. तर त्यांच्या विषयी आपल्या मनामध्ये आसक्ती नसेल, तर मग आपल्याला राधाकृष्णांची कृपा प्राप्त होणार नाही. तर चैतन्य महाप्रभूंची आसक्तीचा उल्लेख जो आहे, श्रील प्रभुपाद आदिलीला अध्याय 7 मध्ये करताय, श्लोक क्रमांक 16 मध्ये. पूर्ण तात्पर्य तसं पाहिलं तर श्लोकामध्ये आणि भाषांतरामध्ये चैतन्य महाप्रभूंच्या आसक्तीबद्दल वर्णन नाहीये, पण पॅराग्राफच्या खालच्या भागामध्ये चैतन्य महाप्रभूंबद्दल आसक्तीचं वर्णन आहे. तर ते मी वाचेल आता. जेव्हा भगवान श्री चैतन्य महाप्रभूंविषयी असे भक्त अतिशय स्नेह, आसक्ती विकसित करतात, तेव्हा ते देखील माधुर्य प्रेमातील भक्तांच्या अंतरंग विवाहात प्रविष्ट होतात. तर या ओळीच्या अगोदर श्रील प्रभुपाद जे 5 रसांचं वर्णन करतात. साख्यरस, दास्यरस, माधुर्य रस, वात्सल्य रस, शांतरस, या सगळ्या रसांचं वर्णन करतात. आणि खाली जे त्या रसांचं आणि त्या रसामध्ये असलेल्या भक्तांचं वर्णन करतात आणि इथे लिहितात, की चैतन्य महाप्रभूंविषयी असे भक्त जे अतिशय स्नेह विकसित करतात,
तेव्हा ते देखील माधुर्य प्रेमातील भक्तांच्या अंतरिंग युगात प्रविष्ट होतात. जर आपण चैतन्य महाप्रभूंविषयी आसक्ती उत्पन्न करू शकलो, तर आपण सुद्धा भगवान कृष्णांबद्दल आसक्ती उत्पन्न करू शकतो, राधाकृष्णांबद्दल. अन्यथा चैतन्य महाप्रभूंच्या कृपेशिवाय राधाकृष्णांबद्दल आसक्ती, प्रेम उत्पन्न होऊ शकत नाही आणि तो भक्त जे फारच अवघड आहे, की तो गोलोक वृंदावनमध्ये प्रवेश करू शकेल. तर नरोत्तमदास ठाकूरांनी जे हे क्रमिक उन्नतीचं वर्णन केलेलं आहे, की कशाप्रकारे आपल्याला कृष्ण प्रेम प्राप्त करायचे, तर कशाप्रकारे आपण पायरी-पायरीने जायला पाहिजे. असं नाही की जंप मारली पाहिजे. तर गौरांग बलिते हबे पुलक शरीरा, हरी हरी बलिते नयने बाबे नीरा. आर कबे निताई चांद करुणा करीबे संसार वासना मोर कबे तुच्छ हबे. विषय छाड़िया कबे शुद्ध हबे मन, कबे हम हेरिबो श्री वृंदावन. रूप रघुनाथ पदे हैबे आकुती, कबे हम बुजबो युगल पेरिती. तर याच्यामध्ये क्रमाक्रमाने वर्णन केलेले की आपल्याला कोणाकोणाबद्दल आसक्ती निर्माण झाली पाहिजे. तर पहिले की आपल्याला रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, षड गोस्वामींबद्दल आसक्ती उत्पन्न झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर जे आपण नित्यानंद प्रभूंविषयी आसक्ती निर्माण झाली पाहिजे. आणि नित्यानंद प्रभूंच्या कृपेने आपल्याला चैतन्य महाप्रभूंची आसक्ती, कृपा प्राप्त होईल. आणि त्यानंतर आपण साक्षात श्री वृंदावन धाम हे आपल्या डोळ्यांनी पाहू शकू आणि तिथे प्रवेश करू शकू. अशा प्रकारे हे पायरी-पायरीने आपल्याला जायचं स्टेप बाय स्टेप. तर शेवटच्या पॅराग्राफमध्ये प्रभुपाद लिहितात, श्री चैतन्य महाप्रभूंच्या भक्तीचे आकर्षणाने श्री चैतन्य महाप्रभूंच्या भक्तीच्या आकर्षणाने भक्त तात्काळ भावस्थितीवर पोहोचतो किंवा त्याला पोहोचणं शक्य होते. नित्यानंद प्रभूविषयी प्रेम विकसित झाल्याने भौतिक जगातील सर्व प्रकारच्या वासनातून मुक्ती मिळते. त्यावेळी मनुष्य भगवंतांच्या वृंदावनातील लीला जाणण्यास समर्थ होतो. अशा स्थितीत 6 गोस्वामींविषयी प्रेम विकसित होते, तेव्हा राधा आणि कृष्ण यामधील युगल प्रेम जाणून घेणे शक्य होते. शुद्ध भक्त चैतन्य महाप्रभूंच्या संबंधाने माधुर्य प्रेमाच्या स्तरावर अशी क्रमिक प्रगती करीत पुढे जातो, हे दर्शवणाऱ्या या निरनिराळ्या अवस्था आहेत. तर या श्लोकामधून, तात्पर्यामधून आपण हे समजू शकतो, की चैतन्य महाप्रभूंची कृपा प्राप्त केल्याविना आपल्याला राधाकृष्ण यांची कृपा मिळत नाही. आणि त्यामुळेच आपली आसक्ती पहिले चैतन्य महाप्रभूंविषयी वाढवणं फार गरजेचं आहे. तर आपली आसक्ती जी आहे ही इंद्रिय भोगामध्ये लागलेली आहे ना. आपण दीक्षित असून सुद्धा किंवा काही जण ब्राह्मण दीक्षित असून सुद्धा T20 क्रिकेट मॅच बघताय. जर ज्याची भगवंतांविषयी आसक्ती आहे, तर तो कधीही क्रिकेट मॅच बघणार नाही, सिनेमा बघणार नाही, काहीच करणार नाही. भक्ती सोडून काहीच करणार नाही. तर दिल्ली अभी बहुत दूर है. है ना. आपल्याला इकडे-तिकडे, इकडच्या-तिकडच्या गोष्टींमध्ये आसक्ती आहे. ती आसक्ती आपल्याला जन्म-मृत्यूसाठी कारणीभूत ठरते. त्यामुळे भक्तिविनोद ठाकूरांचं जे खूप सुंदर भजन आहे, प्रभु तव पद युगे मोर निवेदन, नाही मागी देह सुख विद्या धनजन. आहे ना. आपली आसक्ती कुठे आहे? देह सुखामध्ये आहे ना. देह सुख म्हणजे सगळंच आलं. कानाने, नाकाने, डोळ्याने, जिभेने, त्वचेने जे काही आपण सुख घेण्याचा प्रयत्न करतो, ते सगळं काय देह सुख आहे. आणि नंतर विद्या धनजन. आपल्याला विद्या पाहिजे असते आहे ना, मला हे व्हायचं, मला PhD पाहिजे, मला MBBS, इंजिनिअरिंग अशा प्रकारे IIT, NIT हे सगळं काय? ही सगळी आसक्ती आहे. धन पाहिजे, पैसा पाहिजे, जन पाहिजे, फॉलोअर्स पाहिजे. भले ते Instagram, Facebook, WhatsApp किंवा YouTubeवर असो. तर ही सगळी काय आसक्ती आहे. बद्धजीवाची आसक्ती या गोष्टींमध्ये असते. नाही मागी स्वर्ग आर मोक्ष नाही मागी, ना करी प्रार्थना कोण विभूतेर लागी. तर इथे भक्तिविनोद ठाकूरांच्या या भजनातून आपण समजू शकतो, की पुढे आसक्ती कशामध्ये असते. पुढची आसक्ती स्वर्गामध्ये असते. स्वर्गात जाऊन डान्स करायचा अप्सरांबरोबर. तिथे काय जे काही पेय आहेत, सोमरस त्याचं पान करायचंय. नंतर काही जणांची मोक्षाप्रती आसक्ती असते ना, मला मोक्ष पाहिजे, मला भौतिक जगामध्ये आसक्ती नाही, मला मोक्ष पाहिजे.
कोणाला मोक्ष पण नको असतो, कोणाला काय पाहिजे असतं, सिद्धी प्राप्त असते, सिद्धी पाहिजे असते है ना. चमत्कार करणे, दुसऱ्यांच्या मनातलं ओळखणे, गोष्टी हवेतून गोष्टी प्रकट करणे. अशा अष्टसिद्धी ज्या आहेत, या गोष्टींची अभिलाषा असते, या गोष्टींची आसक्ती असते. तर हे मला काहीच नकोय असं भक्तिविनोद ठाकूर म्हणताय. तर मला काय कशाबद्दल आसक्ती पाहिजे? तर मला आसक्ती पाहिजे, जन्मे जेन येन तव नाम गुण गाय. की माझा कुठे जरी जन्म झाला तरी मला आसक्ती तुमच्या नाम गुण गाण्यामध्ये व्हावी असं भक्तिविनोद ठाकूर म्हणताय. पुढे काय म्हणता, "ई मात्र आशा मम तोमार चरणे अहेतुकी भक्ती हृदय जागे अनुक्षणी." माझी एवढीच एक इच्छा, अभिलाषा आहे, आसक्ती आहे, की मला भक्ती करायची आहे, तुकी भक्ती. विषयी ये प्रीती एबे छाइये अमार, सई मत प्रीती होक चरणी तुमार. तर माझ्या मनामध्ये विषय वासनांबद्दल प्रीती आहे. त्याच्यामध्ये मी अडकलेलो आहे. तर याऐवजी मला काय पाहिजे, "सेई मत प्रीती होक चरणी तुमार." की माझी प्रीती, माझी आसक्ती तुमच्या चरणांबद्दल, चरणाप्रती पाहिजे असं भक्तिविनोद ठाकूर म्हणताय. तर अशा प्रकारे आसक्ती जे आहे भक्तांबद्दल, भक्तीबद्दल, भगवंतांबद्दल असणं फार आवश्यक आहे. याच आसक्तीने आपण भगवत धामात जाणार आहे. बाकी कोणती आसक्ती, कृष्ण सोडून जी आसक्ती आहे, ती आपल्या जन्म-मृत्यूसाठी कारणीभूत आहे. आणि सगळ्यात तीव्र आसक्ती ही स्त्री-पुरुषांबद्दल असलेलं आकर्षण आहे. स्त्रीला पुरुषांबद्दल आकर्षण वाटतं. पुरुषांना स्त्रीबद्दल आकर्षण वाटतं. ही सगळ्यात हार्डेस्ट अट्रॅक्शन आहे, की जे सहजासहजी जात नाही. म्हातारे झाले तरी जात नाही. मी बऱ्याच ठिकाणी एक WhatsApp प्रोफाईल फोटो आहे. त्याच्यामध्ये पाहिलं, की 2 वृद्ध हे ताजमहलच्या समोर त्यांनी फोटो काढलाय आणि एकाने तो फोटो जो आहे स्वतःच्या WhatsApp प्रोफाईलला ठेवलाय. सगळे केस पांढरे झाले, म्हातारे झाले, तरी ही आसक्ती जात नाही, स्त्री-पुरुषांमधली आसक्ती. आणि याच आसक्तीमुळे आपल्याला भगवंतांशी आसक्ती होऊ शकत नाही. आणि त्यामुळेच भागवत, गीता ही सगळी आसक्ती ही कमी करण्यास मदत करते. आणि त्यामुळेच मग ज्यांना कमी नाही करायची ते भागवत वाचत नाही, प्रवचन ऐकत नाही. उलटं ते काय करतात, पिक्चरची गाणी ऐकतात, सिनेमा बघतात आणि ही आसक्ती आणखी वाढवण्याचा प्रयत्न करतात. पण हीच आसक्ती काय दुःखाला कारणीभूत आहे. त्यामुळे श्रीमद भागवतमध्ये कपिल मुनी सांगतात, की जर आपली आसक्ती एखाद्या स्त्रीबद्दल आणि स्त्रीची आसक्ती पुरुषाबद्दल असेल तर काय, या आसक्तीमुळे तो व्यक्ती जो आहे हा दुःख भोगतो. पण स एव साधुष कृतो मोक्षद्वारम अपावृतम. पण हीच आसक्ती आपण जर भक्तांबद्दल, साधूबद्दल असेल, सेवा करण्याची आसक्ती, भगवंतांबद्दल आसक्ती, तर ही आसक्तीमुळे काय होते, आपण मोक्षद्वारम अपावृतम, मोक्षाचे, वैकुंठाचे दार उघडतात. तर स्वतः भगवंत कपिल मुनी कोण आहे? स्वतः भगवंतांचेच अवतार आहे. तर ते त्यांच्या आईला सांगताय, की स्त्रीची आसक्ती पुरुषाबद्दल असेल आणि पुरुषाची स्त्रीबद्दल असेल, तर त्या आसक्तीने पतन होतं, नरकाचं द्वार उघडतं. पण तीच आसक्ती ही भक्तीबद्दल, भगवंतांबद्दल, साधूबद्दल, गुरुबद्दल असेल, तर ती मोक्षद्वारम अपावृतम, की ती मोक्षाचा दरवाजा उघडते आणि वैकुंठाचा दरवाजा उघडते. त्यामुळे आपली आसक्ती नेहमी भगवंत, भक्त, भक्ती यांच्याबद्दल पाहिजे. कोणी म्हणत असेल जर पत्नी भक्त असेल तर तिच्याबद्दल आसक्ती असेल तर शेवटी ती पण भक्त आहे. तर तर याला मी आत्ताच बोलणार नाही. याला उत्तर मी जे दुसऱ्या चारोळीमध्ये देईल. तर आसक्ती शारीरिक नकोय. आणि शारीरिक आसक्ती जर असेल कोणत्याही गोष्टीबद्दल, तर ती आपल्या पतनाला कारणीभूत ठरते. त्यामुळे जरी पत्नी भक्त असेल, तरी शारीरिकदृष्ट्या आपण आसक्त असलं नाही पाहिजे. आपल्याला केवळ भगवंतांशी आणि भक्तांशी आसक्त असलं पाहिजे. तर अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंबद्दल आपल्याला आसक्ती वाढवायची आहे आणि ती कशी वाढवायची आहे याबद्दल जे याच चैतन्य चरितामृतमध्ये कृष्णदास कविराज गोस्वामी म्हणतात, की चैतन्य महाप्रभूंबद्दल आसक्ती वाढवण्यासाठी काय करावं लागणार आहे?
तर जसं की एखादा मुलगा-मुलगी यांच्याबद्दल आकर्षण स्वाभाविक असतं, तर ते एकमेकांना जास्ती वेळ देतात. त्या जास्ती वेळ दिल्यामुळं काय होतं, आसक्ती वाढते. नंतर गिफ्ट देतात एकमेकांना वाढदिवसाच्या, त्याच्याने सुद्धा प्रेम वाढतं, आसक्ती वाढते. त्याचप्रमाणे आपल्याला जास्तीत जास्त वेळ काय करायचे, हरिनाम घ्यायचे, चैतन्य महाप्रभूंच्या लीलांचं श्रवण करायचंय. त्यांना नेहमी काही ना काहीतरी गिफ्ट आणून द्यायचंय. पत्रं पुष्पं फलं तोयं याच्याने काय होईल, आपली आसक्ती वाढेल आणि श्रवण करायचे. तर या श्लोकामध्ये सांगितलंय, चैतन्य महिमा जानी ये सब सिद्धांते, चित्त दृढ हैया लागे महिमा ज्ञान आहे ते. अशा निर्णायक अभ्यासाने मी श्री चैतन्य महाप्रभूंची महात्म्य जाणून घेतली आहे, असं कोण म्हणतं? कृष्णदास कविराज गोस्वामी. अशा महात्म्याचे ज्ञान प्राप्त केल्यानेच केवळ आपले मन निश्चयी होते आणि आपण त्यांच्या विषयीच्या आसक्तीमध्ये स्थिर होतो. तर चैतन्य महाप्रभूंबद्दल आसक्ती कशी वाढवायची आहे? तर आपल्याला त्यांची महिमा जाणून घ्यायची आहे. श्रवण करून, अध्ययन करून, तेव्हाच कुठे आपली चैतन्य महाप्रभूंबद्दल आसक्ती वाढेल आणि त्या आसक्ती वाढल्यानंतर आपल्याला राधाकृष्ण जे आहे हे स्वीकार करतील. तर अशा प्रकारे उद्या गौर पौर्णिमा आहे. तर उद्या मंदिरात जाऊन जिथे-जिथे उत्सव आहे चैतन्य महाप्रभूंबद्दल, इस्कॉनच्या मंदिरांमध्ये, सेंटरमध्ये जाऊन आपण त्या उत्सवामध्ये सहभागी होऊ शकतो, कथा श्रवण करू शकतो. कीर्तनामध्ये नृत्य करू शकतो. चैतन्य महाप्रभू हे नृत्य करण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि चरणामृताचा आस्वाद घेऊ शकतो आणि प्रार्थना करू शकतो, की कृपा करून माझी आसक्ती हे तुमच्याबद्दल वाढवा. जसं भक्तिविनोद ठाकूर म्हणतात, की "सेई मत प्रीती हबे चरणे तुम्हार." तर चैतन्य महाप्रभूंची कृपेची आवश्यकता ही सर्वांनाच आहे, असं नाही की केवळ इस्कॉनच्या भक्तांनाच. तर चैतन्य महाप्रभू नमो महावदन्य आहेत. तुम्ही जर प्रार्थना केली तर निश्चितच ते तुमच्या प्रार्थनेचा स्वीकार करतील आणि आपल्याला कृष्ण प्रेम प्रदान करतील. तर भेटूया काही दिवसांनी नवीन चारोळीसोबत. जय सच्चिनंदन चैतन्य महाप्रभू की जय. जय श्री श्री गौर निताय की जय. नादिया बिहारी की जय. कलयुग पावन श्री गौर हरि की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. श्री गौर पूर्णिमा महामहोत्सव की जय. श्री सची माता की जय. श्री अद्वैत आचार्य की जय. गौर भक्त वृंद की जय. हरे कृष्ण.